स्वागत आणि मुंबईतील विद्यार्थ्यांसाठी पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे। मुंबईतील शाळा पहिली ते 8वी पर्यंतच्या शाळा या 31 जानेवारीपर्यंत बंद असणार आहेत। प्रशासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे। मुंबईत 31 जानेवारीपर्यंत शाळा बंद असतील। पहिली ते 8वीच्या शाळा बंदच राहणार आहेत। अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे। मुंबईत 31 जानेवारीपर्यंत शाळा बंद राहणार आहेत, कारण कोरोना रुग्णांची संख्या मुंबईमध्ये सातत्याने वाढते आहे। त्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे। पहिली ते 8वीच्या शाळा बंदच राहणार आहेत। 31 जानेवारीपर्यंत या शाळा बंदच राहतील। तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली ते 8वी पर्यंतच्या शाळा मुंबईमधल्या बंद झालेल्या आहेत, बट 8वी ते 12वी पर्यंतच्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळा ज्या आहेत त्या विद्यार्थी मित्रांनो चालूच राहणार आहे। कारण की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपासून वय वर्ष 15 ते वय वर्ष 18 वयोगटातील मुलांना वॅक्सिनेशन चालू झालेलं आहे आणि येईन त्या 10 दिवसामध्ये हे वॅक्सिनेशन कंप्लीट होणार आहे। ओके, जे विद्यार्थी पहिली ते 8वी पर्यंतचे आहेत तर त्यांच्यासाठी वॅक्सिनेशन आतापर्यंत म्हणजे लस जी आहे ती अवेलेबल नाही आहे। त्याच्यामुळं फक्त मुंबईमधल्या शाळा बंद झालेल्या आहेत। ऑल ओव्हर महाराष्ट्रामधल्या या शाळा सुरूच आहेत। ओके, तर तुमची जी एक्झाम आहे, राहिला प्रश्न एक्झाम तुमची 100% होणारच आहे। तर अभ्यासाला काही करू नका, अभ्यास करत राहा आणि पाहत राहा एज्युकेशनल न्यूज। आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा। धन्यवाद। Download Parivartan app and learn complete syllabus from standard 5th to 12th of Maharashtra State Board.